कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. 2 वर्षांच्या संघर्षानंतर काढून घेतलेल्या नागपूर मडगाव एक्सप्रेस या गाडीला सावंतवाडी रेल्वे स्थानक इथं थांबा देण्यात आलाय. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून यासाठी लढा उभारत ही एक्सप्रेस पुन्हा देण्याची मागणी केली होती. गुरुवारी रेल्वे सावंतवाडी स्थानकात थांबताच स्वागत करत प्रवासी संघटनेकडून पेढे वाटप करण्यात आलं. 0113 नागपूर मडगाव स्पेशल ट्रेन थोड्याच वेळा प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. 2 वर्षांनी ही ट्रेन पहिल्यांदाच सावंतवाडी स्थानकात थांबली. यावेळी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडी यांच्या वतीनं एक्सप्रेसचं स्वागत करण्यात आलं. यावेळी मोटार मनसह उपस्थित प्रवाशांना पेढे वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. सावंतवाडीत थांबा मिळाल्यामुळे आता सावंतवाडी तालुक्यासह वेंगुर्ले दोडामार्ग येथील प्रवाशांना या गाडीचा लाभ घेता येणार आहे. यावेळी संघटनेच्या प्रयत्नांना पाठबळ देणाऱ्या खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, माजी खासदार विनायक राऊत यांचं रेल्वे प्रवासी संघटनेकडून आभार मानण्यात आले. श्री क्षेत्र शेगावला गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी कोकणवासियांना या गाडीचा फायदा होणार आहे. सावंतवाडी रेल्वे स्थानक इथं थांबा मंजूर होताच माडखोल येथील रेल्वे प्रेमी प्रितेश भागवत यांनी सावंतवाडी स्थानकातून शेगाव दौऱ्यासाठी 30 तिकीटं बुक करून या गाड्याच्या सावंतवाडीतील थांब्याबाबत रेल्वेचे आभार मानले. यावेळी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीचे पदाधिकारी, उपाध्यक्ष सागर तळवडेकर, सचिव मिहीर मटकर, नंदुतारी, सुभाष शिरसाट, गोविंद परब, मेहुल रेड्डी, साहिल नाईक, राशी परब, विहांग गोठसकर, तेजस पोयेकर, राज पवार, शुभम सावंत, रुपेश रेड्डीज यांच्यासह सावंतवाडी रिक्षा संघटना पदाधिकारी, रेल्वे प्रेमी प्रितेश भागवत, नितेश तेली, नितीन गावडे उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.